आणि तो जेव्हा लहान होता ना, शाळेत यायचा ना सकाळचा पप्पासोबत. आपण कुठे असाल तर आमच्या आणि त्याचं स्वागत करते. त्या ठिकाणी यायचं आपले नातेवाईक या ठिकाणी वाट पाहत आहे. मित्रांनो, आम्ही रात्री 11 वाजता निघालो आणि पनवेलवरून. आणि सकाळी 4 ते 5 5:30 ते 6च्या दरम्यान आम्ही रत्नागिरीला पोचलो. आणि रत्नागिरीवरून पुढे आम्ही थोडा चाय नाश्ता केला आणि पेट्रोल डिझेल भरलं आणि त्यानंतर लगेच थेट आम्ही मालवणला निघालो. आम्हाला आता 12-1 वाजता आम्ही कणकवलीला पोचलो. कणकवलीवरून बेळणा मार्गे आम्ही इथे आलेलो आहोत. मित्रांनो, थोडा वेळ झाला आहे कारण की आम्ही मध्ये जेवण वगैरे करत बसलो त्यामुळे. सो आता आम्ही थोड्याच वेळात अंगणवाड जत्रेला निघू. ते अंगणवाड जत्रेची ती देवी भराडी देवी ही नवसाला पावते. मित्रांनो, वर्षातनं एकदा ही जत्रा असते. तुम्हीसुद्धा इथे व्हिजिट करा नक्कीच एकदा मित्रांनो. आणि इकडे अशी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते कारण की ते भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते मित्रांनो. सो होपफुली तुम्ही हा व्हिडिओ
अलोट गर्दी आणि आई भराडीवरची अपार असणारी श्रद्धा मित्रांनो. ही अंगणेवाडीची जत्रा जगात जगप्रसिद्ध आहे. या गावातील माहेरवाशीण लग्न होऊन जगाच्या पाठीवर कुठेही गेली तरी ती या जत्रेला आवर्जून उपस्थित राहते. या देवीची जत्रा फार पुरातन काळापासून सुरू असल्याचे म्हटले जाते मित्रांनो. अशी भराडी देवीची जत्रा नेमकी आहे तरी काय, ही जत्रा साधारण कधीपासून सुरू झाली, तिथे नेमके होते तरी काय, या सर्वाची माहिती आपण आता थोडक्यात जाणून घेऊया मित्रांनो. म्हटले जाते मित्रांनो की आई भराडी देवीची जत्रा ही साधारणपणे 300 वर्षापासून सुरू झाली असावी. आता लोकांना या देवीच्या जागृतीची प्रचिती आलेली आहे मित्रांनो. नवसाला पावणारी भराडी देवी म्हणून देवीचा नावलौकिक सर्वदूर पसरलेला आहे मित्रांनो. देवीच्या जागृतीच्या महिम्यामुळे यात्रेसाठी दरवर्षी लाखो भाविक अंगणेवाडीला जमू लागतात. मालवण तालुक्यापासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मसुऱ्या गावातील 12 वाड्यांपैकी अंगणेवाडी ही एक वाडी आहे. पण भराडी देवीच्या प्रसिद्धीमुळे अंगणेवाडी हे गावाचं असल्याचा समाज सर्वसामान्य लोकांमध्ये निर्माण झाला आहे मित्रांनो. देवीच्या महात्म्यामुळे अंगणेवाडीला हे महत्त्व प्राप्त झाले असून या ठिकाणी बहुसंख्य लोकांची वस्ती अंगणे आडनावाच्या लोकांची आहे. हे श्रद्धास्थान केवळ अंगणेच्यांचेच नव्हे तर असंख्य भाविकांचे झाले आहे मित्रांनो. देवीच्या मंदिर खर्चासाठी पेशवे चिमाजी अप्पा यांनी इनाम म्हणून 2000 एकर भरड व शेत जमीन अशी या मंदिराची आख्यायिका सांगितली जाते. मित्रांनो, अंगणेवाडी ग्रामस्थांचे वर्क भजनी मंडळ असून दर मंगळवारी सायंकाळी देवीच्या मंदिरात भजन करण्यात येते. सर्व गाव मंदिरातील भजनात सहभागी होतात. गणपती दिवस तेवढे अंगणेवाडीकरांच्या घरात भजन होते. एरवी हे भजन देवीच्या मंदिरात होते मित्रांनो. आता आपण आलो अंगणेवाडीच्या इथे यात्रेमध्ये मालवणला आपले अभिषेक गोसावी यांच्या गावी. ऐकण्यामध्ये आलंय की कोकणामध्ये मालवणामध्ये सर्वात मोठी ती यात्रा असते. बघू शकता तुम्ही. हे निलेश चव्हाण हो निलेश चव्हाण प्रमुख मार्गदर्शक. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नक्की करा. कारण आपण भरपूर म्हणजे वर्षाने एक इच्छा होती जायची. क्राऊड बघता, क्राऊड मंदार चव्हाण आणि सुरेश परब कुठे असतील तर त्यांनी ताबडतोब इकडे यावं स्टेजजवळ. त्यांचे मित्र वाट बघतात. पंडी कुठे पंडी चला. 28 जोड मोठे. स्वागत चर्चेकडे यायचं आहे. आपले वाद आहे. धन्यवाद. आपण कुठे असाल तर अंगणवाडीचं स्वागत करते. या ठिकाणी यायचं आहे. आपले नातेवाईक या ठिकाणी वाद पाहत आहेत. या ठिकाणी आम्हाला
त्यांना सुद्धा एक विनंती आहे, एक 10 मिनिटाच्या अवधीमध्ये आपल्याला मोठ्या बंद करायच्या आहेत. जे जे भाविक आतापर्यंत रांगांमध्ये आहे त्या रांगांना शेवटच्या भाविकापर्यंत आई भराडी मातेचे दर्शन घडण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आणि एक सूचना आहे, बंद करायचे आहे आणि बिलकुल पहिली बार नवीन कार्यक्रम नवीन शो बघा आपली यात्रा जत्रामध्ये मंडळाच्या कार्यालयात जवळ यायचं आहे. आणि 50 वर्षांच्या संगतीचे वारसदार तुमच्यासाठी तेरे को जो पसंद है वो ले ले त्याचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. धन्यवाद. हॅलो, काकांनी कंट्रोल रूमशी संपर्क साधावा. त्यांचे मित्र सांगतायत आपण आपल्या घरी भेटायचं आहे, त्या ठिकाणी आपली वाट पाहत आहे. धन्यवाद. सिद्धेश सावंत मालक आणि डेकोरेटरचे मालक यांना ये खाली हो गया.